हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू स्पीक इंग्लिश विथ अश्विनी यूट्यूब चॅनल. आज आपण 50 मोडाल सेंटेन्सेस पाहणार आहोत. आताच व्हिडिओला लाईक करून घ्या, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच हेल्पफुल असेल. आणि चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट सेंटेन्स, मी पोहू शकतो. आय कॅन स्विम. आय कॅन स्विम. तुम्ही तसे करावे असे मला वाटत नाही. आय डोंट थिंक यू शुड डू दॅट. आय डोंट थिंक यू शुड डू दॅट. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही आमच्यासोबत येऊ शकता. यू कॅन कम विथ अस इफ यू वॉन्ट. यू कॅन कम विथ अस इफ यू वॉन्ट. कृपया मी तुमचा पेन घेऊ शकतो का? मे आय प्लीज बॉरो युअर पेन. मे आय प्लीज बॉरो युअर पेन. दोघे केव्हाही येऊ शकतात. बोथ कॅन कम एनी टाईम. बोथ कॅन कम एनी टाईम. तू माझा आभारी असला पाहिजे. यू शुड बी ग्रेटफुल टू मी. यू शुड बी ग्रेटफुल टू मी. ती घरी पोचली असेल. शी मस्ट हॅव रीच्ड होम. शी मस्ट हॅव रीच्ड होम. मला वाटले ती कधीच येणार नाही. आय थॉट शी वूड नेवर कम. आय थॉट शी वूड नेवर कम. तो येणार हे मला माहीत होतं. आय न्यू दॅट ही वूड कम. आय न्यू दॅट ही वूड कम. ते निघून गेले असतील. दे माईट हॅव लेफ्ट. दे माईट हॅव लेफ्ट. मी तरुण असताना वेगाने धावू शकत होतो. आय कुड रन फास्ट वेन आय वॉज यंग. आय कुड रन फास्ट वेन आय वॉज यंग. तो लवकर आला पाहिजे. ही शूड कम सून. ही शूड कम सून. तो लवकर यायला हवा होता. ही शूड हॅव कम सून. ही शूड हॅव कम सून. रोहनने आपल्या वचनाचे पालन केले पाहिजे. रोहन शूड कीप हिज प्रॉमिस. रोहन शूड कीप हिज प्रॉमिस. त्यांना कदाचित संधी मिळू शकते. दे माईट गेट अ चान्स. दे माईट गेट अ चान्स. जर त्याने तुला बोलावले तर तू जा. इफ ही कॉल्स यू यू शुड गो. इफ ही कॉल्स यू यू शुड गो. मला माध्यमिक शाळेत असताना चित्र काढता येत नव्हते. आय कुडंट ड्रॉ अ पिक्चर इन हाय स्कूल. आय कुडंट ड्रॉ अ पिक्चर इन हाय स्कूल. तुला कळायला पाहिजे. यू शुड नो. यू शुड नो. तू खुश व्हायला पाहिजे. यू शुड बी हॅपी. यू शुड बी हॅपी. गीताने जास्त सतर्क राहायला पाहिजे होतं. गीता शुड हॅव बीन मोर अलर्ट. गीता शुड हॅव बीन मोर अलर्ट. तो नक्कीच या रस्त्याने गेला असेल. ही मस्ट हॅव गॉन दिस वे. ही मस्ट हॅव गॉन दिस वे. ती नक्कीच बसने गेली असणार आहे. शी मस्ट हॅव गॉन बाय बस. शी मस्ट हॅव गॉन बाय बस. मी आले असते. आय वूड हॅव कम. आय वूड हॅव कम. मी त्याला मदत केली असती. आय वूड हॅव हेल्प्ड हिम. आय वूड हॅव हेल्प्ड हिम. प्रशांत वेळेवर पोहोचू शकला नाही. प्रशांत कुडंट रीच ऑन टाईम. प्रशांत कुडंट रीच ऑन टाईम. तो आपले वचन पूर्ण करू शकला नाही. ही कुडंट फुलफिल हिज प्रॉमिस. ही कुडंट फुलफिल हिज प्रॉमिस. तुला काही औषधे विकत घ्यावी लागू शकतात. यू मे नीड टू बाय सम मेडिसिन्स. यू मे नीड टू बाय सम मेडिसिन्स. तू मला फोन करू शकला असता. यू कुड हॅव कॉल्ड मी. यू कुड हॅव कॉल्ड मी. ती आपली मदत करू शकली असती. शी कुड हॅव हेल्प्ड अस. शी कुड हॅव हेल्प्ड अस. मला ट्रेन बदलावी लागेल का? डू आय नीड टू चेंज ट्रेन.
डू आय नीड टू चेंज ट्रेन? तुझ्यासाठी काही खायला आणू का? कॅन आय ब्रिंग यू समथिंग टू इट? कॅन आय ब्रिंग यू समथिंग टू इट? स्टेशन कुठे आहे सांगू शकाल का? कॅन यू टेल मी वेअर द स्टेशन इज? कॅन यू टेल मी वेअर द स्टेशन इज? मी खोटं का बोलेन? वाय वुड आय लाय? वाय वुड आय लाय? मी ते करू शकलो नसतो. आय कुडंट हॅव डन इट. आय कुडंट हॅव डन इट. तू तसं म्हणायला नको होतं. यू शुडंट हॅव सेड दॅट. यू शुडंट हॅव सेड दॅट. मी तिथे का जाऊ नये? वाय शुडंट आय गो देअर? वाय शुडंट आय गो देअर? माझी चूक झाली असेल. आय माईट हॅव बीन रॉंग. आय माईट हॅव बीन रॉंग. तू हे स्वतः करू शकतोस. यू कॅन डू दिस युअर सेल्फ. यू कॅन डू दिस युअर सेल्फ. मला जिंकायचे होते पण मी कधीच जिंकू शकलो नाही. आय वॉन्टेड टू विन बट आय कुड नेवर. आय वॉन्टेड टू विन बट आय कुड नेवर. मी आज खरेदीला जायला हवे होते. आय शुड हॅव गॉन फॉर शॉपिंग टुडे. आय शुड हॅव गॉन फॉर शॉपिंग टुडे. तिला काही हवे होते का? डिड शी नीड समथिंग? डिड शी नीड समथिंग? रवीनाला यावे लागेल. रवीना विल हॅव टू कम. रवीना विल हॅव टू कम. मला शेवटपर्यंत लढावे लागेल. आय हॅड टू फाईट टिल द एंड. आय हॅड टू फाईट टिल द एंड. तुम्ही मला काही सल्ला देऊ शकता का? कॅन यू गिव्ह मी सम ॲडवाईज? कॅन यू गिव्ह मी सम ॲडवाईज? तू मला विचारायला पाहिजे होतं. यू शुड हॅव आस्क्ड मी. यू शुड हॅव आस्क्ड मी. मला अत्तराचा वास येतोय. आय कॅन स्मेल परफ्यूम. आय कॅन स्मेल परफ्यूम. हे केलं गेलं पाहिजे होतं. दिस शुड हॅव बीन डन. दिस शुड हॅव बीन डन. हे केलं गेलं पाहिजे. दिस शुड बी डन. दिस शुड बी डन. हे रद्द केलं जाऊ शकतं. दिस कॅन बी कॅन्सल्ड. दिस कॅन बी कॅन्सल्ड. मला पावती मिळेल का? कॅन आय हॅव अ रिसिप्ट प्लीज? कॅन आय हॅव अ रिसिप्ट प्लीज? प्लीज लाईक, सबस्क्राईब अँड शेअर. थँक्स फॉर वॉचिंग.